हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहोत. बघा, या ठिकाणी सर्वप्रथम फ्लावर व्यवस्थित निवडून घेतला, बारीक चिरून घेतला तो, आणि त्यानंतर कढईत गरम पाणी ठेवलं एक मग्गा, आणि त्यात हा फ्लावर थोडंसं गरम पाण्यातून उकळून घेतला, काढून घेतला. पाणी गरम झाल्याबरोबर ते पाणी या पद्धतीने नितरून घेतलं चाळणीत टाकून. त्यातच थोडेसे वाटाणे टाकले म्हणजे भाजी टेस्ट येते. आता आपण भाजीला फोडणी देतो आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात एक पळी तेल टाकलं, लसणाची पेस्ट आणि जिरं टाकलेलं आहे. आता बघा, आपण पाहतात तेल तापलेलं आहे. त्यात मी 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकत आहे. यामध्ये आपण लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरवी मिरची पण बारीक करून तरी टाकली. मीठ थोडंसं जास्त होईल असं वाटतं आहे म्हणून थोडं कमी केलं. या मिरचीपेक्षा निम्म आपलं मिठावर असतं. त्या ठिकाणी मी टाकते आता. त्यानंतर ही जी काय आपली भाजी पाण्यातून काढलेली ही आपण त्याच्यात टाकायची. त्यात कोथिंबीर टाकते. कोथिंबीरमुळे भाजीला छान चव येते. आता ती व्यवस्थित परतवून घ्यायची. पोळीबरोबर खायला छान लागते ही भाजी. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते तयार. फार कमी सामान लागतं त्यालाही. आता तिला आपण 5 मिनिटासाठी कमी गॅसवर शिजू द्यायची आहे. झाकून ठेवायची म्हणजे पटकन शिजते, आणि गॅसचा स्पीड हा कमी करायचा आहे. मध्ये मध्ये तिला 1-2 वेळा पाहत राहायचं. आता आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने अतिशय सोप्या महाराष्ट्रीयन रेसिपी आपल्याला पाहायच्या असतील तर मनीषा रेसिपी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.